नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी DL मोहिते, कृषी अधिकारी, महाराष्ट्र शासन, पाणी फाउंडेशनच्या वतीने उपस्थित सर्व शेतकरी भगिनी आणि बंधूंचं सोयाबीन शेती शाळेच्या पहिल्या सत्रात स्वागत करतो। आता शाळा म्हटलं की आपल्यातले निम्मे आधीच गारद होतात। शाळेचे चांगले वाईट अनुभव आपल्या सगळ्यांनाच आहेत आणि खरं तर चांगल्यापेक्षा वाईट अनुभवच आपल्याला जास्त लक्षात राहतात। मारकुटे मास्तर आठवतात, परीक्षेतले अवघड प्रश्न आठवतात, अभ्यास आठवतो। त्यामुळे शाळा म्हटलं की उगाचच मनातही शंका कुशंका निर्माण व्हायला लागतात। आता शाळा म्हटलं की अभ्यास तर आलाच, पण इथं अभ्यास केला नाही तर मास्तर शिक्षा करतील काय? त्यात हे सगळं डिजिटल, आम्हाला जमायचं काय? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या डिजिटल शाळेचा मास्तर मी आहे आणि तुमचा मास्तर या नात्यानं सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, हसत खेळत शिकायचं। कारण ही शाळा तुमच्या आमच्या शाळापेक्षा एकदम वेगळी शाळा आहे। या शाळेतून तुम्हाला जे शिकायला मिळेल त्यामधून तुमच्या सोयाबीनचं उत्पादन वाढावं, हा त्यामागचा उद्देश आहे। माझ्याबरोबर या शाळेत इतर अनेक ज्ञानी मास्तरही आपल्यासोबत असणार आहेत। मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आता काही आकडे वाचून दाखवणार आहे। कशाचे? सोयाबीन पिकाच्या एकरी उत्पादनाचे। सोयाबीन हे असं पीक आहे जे जगाच्या पाठीवरच्या अनेक देशांमध्ये घेतलं जातं। आपल्या देशातही आता सोयाबीन एक महत्त्वाचं पीक झालं आहे। पण आपल्याकडच्या सोयाबीनचं उत्पादन आणि इतर देशांमधल्या सोयाबीनचं उत्पादन यांच्या प्रमाणात प्रचंड फरक आहे। किती असेल हा फरक? काही अंदाज? बघा, आता उदाहरणासाठी अमेरिकेतला शेतकरी घ्या, आपल्यासारखाच तोही शेतकरी, आपल्यासारखंच त्याचं सुद्धा सोयाबीन जमिनीवरच येतं, कष्ट तोही करतो, आपणही करतो, पण त्याचं सरासरी एकरी उत्पादन किती निघतं? तब्बल 14 क्विंटल। आणि आपलं किती निघतं? 4 क्विंटल, खचून 5 क्विंटल। ही आपली सरासरी आहे। आणि अगदी चांगली शेती करणारा किती घेतो? फार फार तर 8 ते 10 क्विंटल। पण मग तो अमेरिकन शेतकरी असं वेगळं काय करतो की त्याचं उत्पादन आपल्या तिप्पट आहे? अमेरिका जाऊ देव, कुणी म्हणेल ते चंद्रावर मंगळावर जाऊन पोचलेत, सोयाबीन क्या चीज आहे भाई? ठीक आहे, अमेरिका राहू द्या, ब्राझीलचं उदाहरण घ्या। ब्राझीलचा शेतकरी एकरी सरासरी किती सोयाबीन काढतो? 13 क्विंटल। अजून जरा जवळ येऊ, आपला शेजारी चीन, तिथलाही शेतकरी एकरी 7 क्विंटल सोयाबीन सहज काढतो। आता आपल्यासारखीच हाडामासाची माणसंही काही चंद्रावरून आलेली नाहीत की त्यांचं सोयाबीन चंद्रावरून आलेलं नाही, पण मग आपल्यात आणि त्यांच्यात इतका फरक का? ते जे करतात ते आपल्याला करता येणं शक्य आहे का? आणि ते करून आपल्याही सोयाबीनच्या उत्पादनात भरघोस वाढ करणं शक्य आहे का? नक्कीच शक्य आहे। हा नुसता कल्पनाविलास नाही मित्रांनो, तर आपल्याकडच्या शेतकऱ्यांनी हे करून दाखवलंय। आणि ते काही दुसऱ्या कुठल्या राज्यातले शेतकरी नाहीत, आपल्याच महाराष्ट्रातले आपले शेजारी आहेत। हे शेतकरी आहेत चिंचनेरणी, महागाव, नागठाणे या गावामधले। गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी सोयाबीनचं एकरी चक्क 15 क्विंटल पेक्षाही जास्त उत्पादन घेतलं आहे। म्हणजे त्यांनी अमेरिकन शेतकऱ्यालाही मागे टाकलं आहे। आपल्या सख्या शेजाऱ्यानं, आपल्यासारखीच जमीन त्यांची, तेच हवामान, येऊन जाऊन तेच पाणी, पण त्यांचं उत्पादन आपल्यापेक्षा तिप्पट चौपट जास्त। असं काय गुपित आहे त्यांच्याकडं? ऋषीमुनीचं कोणतं गुप्त ज्ञान की काही एकदम चकाचक नवी टेक्नॉलॉजी? की त्यांच्या गावात कोण सोयाबीन देवी आहे जी त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्याला भरपूर उत्पादनाचा वर देते? झाला ना क्लीन वर्ल्ड? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, त्यामागचं गुपित असं आहे की या शेतकऱ्याकडं कोणतंही गुपित नाही। गुपित नाही, मग ते इतकं प्रचंड उत्पादन घेतात तरी कसे? ते इतकं उत्पादन घेऊ शकतात कारण ते सोयाबीन पेरणीच्या आधीपासून
ते विक्रीपर्यंतच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्या पिकाची योग्य आणि शास्त्रोक्त पद्धतीनं नियोजन व देखभाल करतात. आपल्या श्रमाला उत्तम तंत्रज्ञानाची आणि विज्ञानाची जोड देतात. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की ते जे करतात ते सगळं आपल्यालाही करता येणं शक्य आहे. आणि त्यासाठीच आम्ही ही सोयाबीनची डिजिटल शेतीशाळा सुरू केली आहे. सोयाबीन लागवडीचं तंत्र, पद्धती आणि विज्ञान या शेतीशाळेच्या मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सोयाबीन लागवडीच्या प्रत्येक टप्प्याला अनुसरून आम्ही या शेतीशाळेचा अभ्यासक्रम बनवला आहे. अगदी पेरणीपूर्व मशागतीपासून ते थेट विक्रीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर काय केलं पाहिजे याची सविस्तर माहिती आम्ही या शाळेतून तुम्हाला देणार आहोत. पेरणी ते विक्रीचा हा जो प्रवास आहे तो आधारला आहे विज्ञानावर, ज्ञानावर. आणि हाच प्रवास आपण सगळे मिळून करणार आहोत, जेणेकरून तुमच्या सोयाबीनच्या उत्पादनात भरघोस वाढ होईल. आपल्यातल्या बऱ्याच जणांना माहीत असेल की पाणी फाउंडेशन मार्फत सध्या महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये सत्यमेव जयते समृद्ध गाव स्पर्धा घेतली जात आहे. आपली डिजिटल शेतीशाळा ही स्पर्धेत सहभागी झालेल्या गावातील सर्व शेतकऱ्यांसाठी तर आहेच, परंतु त्याचबरोबर स्पर्धेत सहभागी नसलेल्या महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक सर्व शेतकरी बंधू भगिनीसाठी ही शेतीशाळा खुली आहे. बरं, या शाळेचे वर्ग असतील का? तुम्हाला अमुक वेळेलाच हजर राहावं लागेल का? नेमकं काय स्वरूप असेल या डिजिटल शेतीशाळेचं? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या शाळेचे कुठं अमुक ठिकाणी वर्ग भरणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला शाळेत बसण्यासाठी कुठं जायची गरज नाही. शाळाच तुमच्याकडे येणार आहे. कशी? व्हिडिओच्या रूपात. तुम्ही नोंदणी केल्याबरोबर तुम्हाला सोयाबीनची डिजिटल शेतीशाळा या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करण्यात आला आहे. या ग्रुपवर आम्ही तुम्हाला विविध व्हिडिओ पाठवू. या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतात कोणती कामं करायची आहेत, ती कशी करायची आहेत याची सखोल माहिती दिलेली असेल. आता हे व्हिडिओ तुम्हाला कधी पाठवले जातील? एकदम सगळे एकत्र की टप्प्याटप्प्याने? आता तुम्हाला माहीतच आहे, सोयाबीन साधारण 3 ते 4 महिन्याचं पीक आहे. त्याचे वेगवेगळे टप्पे आहेत. उदाहरणार्थ पेरणीपूर्व मशागत, बियाणे निवड, पेरणी, पाणी खत व्यवस्थापन, कीड नियंत्रण, काढणी, मळणी वगैरे वगैरे. या टप्प्यानुसार आम्ही सोयाबीनचं एक मस्त वेळापत्रक तयार केलं आहे. आणि या वेळापत्रकानुसार तुम्हाला त्या त्यावेळी करायच्या कामांचे व्हिडिओ आम्ही पाठवणार आहोत. म्हणजे 1-2 उदाहरणं सांगतो. पूर्व मशागतीमध्ये आपण नांगरणी, शेणखत, कीड नियंत्रणाची पूर्वतयारी अशा काही विषयांचे व्हिडिओ बघणार आहोत. त्यानंतर पेरणीमध्ये रोपे संख्या, पेरणीचं अंतर, पेरणीचं तंत्रज्ञान असे व्हिडिओ येतील. मग पीक उगवल्यानंतर काय असतं? तण नियंत्रण, खतं, पाण्याच्या पाळ्या वगैरे वगैरे. आता हे व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणाला प्रश्न पडू शकतात, मनात शंका निर्माण होऊ शकतात. या सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी व्हिडिओच्या प्रत्येक सत्रानंतर साधारण 1 ते 2 दिवसांनी आम्ही प्रश्नोत्तराचं एक लाईव्ह सत्र घेऊ. या सत्रामध्ये आपल्याला भेटण्यासाठी आमिर खान, किरण राव, कृषी सचिव एकनाथ डवले यांच्याबरोबरच अनेक क्षेत्रामधील कलाकार येतील. तुम्हाला भेटण्यासाठी ते सुद्धा खूप उत्सुक आहेत बरं का. या सत्रामध्ये तुम्ही आपले प्रश्न डायरेक्ट कृषी तज्ज्ञांनाच विचारू शकता. अगदी गप्पा टप्पा करत, हसत खेळत, मजेत हे सगळं होईल. चला, आपल्या शाळेचं वेळापत्रक आपण एकदा बघून घेऊया. सोयाबीन पिकासाठी एकूण 6 टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यात जमिनीची पेरणीपूर्व मशागत, बियाणे निवड, कीड नियंत्रणाची पूर्वतयारी कशी करायची, नोंदवही या विषयावर सत्रे घेतली जातील. दुसऱ्या टप्प्यामध्ये बीज प्रक्रिया व पेरणी या विषयावर सत्रे घेतली जातील. तिसऱ्या टप्प्यात जीवामृत तयार करणे, खत व्यवस्थापन, जीवामृतची फवारणी, कीड नियंत्रण, तण नियंत्रण यावर सत्रे घेतली जातील. त्यानंतर चौथ्या टप्प्यात कीड नियंत्रण, तण नियंत्रणाबरोबरच पाणी व्यवस्थापनावर सत्रे असतील. 5व्या टप्प्यात कीड नियंत्रण आणि खत व्यवस्थापनाबरोबरच पाणी व्यवस्थापन कसं करायचं या विषयावर सत्र घेतली जातील. शेवटच्या 6व्या टप्प्यात काढणी, मळणी, साठवणूक व विक्रीबाबतची सत्रे घेतली जातील. आता या सत्राचं स्वरूप कसं असेल?
मास्तरांची नुसतीच बडबड असणार का? अजिबात नाही. कारण नुसतीच बडबड ही एका कानातून आत जाते आणि दुसऱ्या कानातून बाहेर पडते. या शाळेचं प्रत्येक सत्र म्हणजे वेगवेगळ्या व्हिडिओंचं पॅकेज असेल. त्यामध्ये प्रात्यक्षिक असतील, नवीन तंत्रज्ञान, पद्धतीबद्दल विविध चित्र, फोटो यांच्या माध्यमातून माहिती दिलेली असेल. म्हणजे आपल्याला नेमकं काय आणि ते कसं करायचं हे शेतकऱ्याला अगदी व्यवस्थित समजेल. आता ही सगळी सत्र आहेत, त्यांची आखणी एका विशिष्ट क्रमाने आम्ही केली आहे. त्यामुळे या सत्रामधले सगळे व्हिडिओ तुम्हाला न चुकता बघावे लागतील. कारण व्हिडिओ पाहून त्यात सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला लगेच शेतात राबवायच्या आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिलेच नाहीत तर शेतात काय करायचं हेच तुम्हाला समजणार नाही. आपण कीड नियंत्रणाचं उदाहरण घेऊ. आपल्याला पीक उगवून आल्यानंतर काही दिवसांनी पिकावर दशपर्णी अर्क मारायचा आहे. पण तो कसा बनवायचा हा व्हिडिओ आपण पाहिलाच नाही तर चालेल का? नाही चालणार. कारण दशपर्णी अर्क हा 1 महिनाभर आधीच करून ठेवावा लागतो. त्यामुळे जर तो व्हिडिओच आपण पाहिला नाही तर आपल्याला दशपर्णी अर्क बनवायचा आहे हेच आपल्याला समजणार नाही. आणि मग पिकावर तो फवारायची वेळ येईल तेव्हा आपल्याकडे दशपर्णी अर्क असणारच नाही. मग कीड नियंत्रण प्रभावी होणार नाही. परिणामी उत्पादन मनासारखं येणार नाही. अहो, आपल्या मुलांनाही आपण सांगतोच ना, शाळा बुडवू नकोस नाहीतर परीक्षेत नापास होशील. तोच नियम आपल्यालाही या शाळेत लागू होतो. सांगायचा मुद्दा असा की आम्ही जे जे व्हिडिओ तुम्हाला पाठवू ते व्हिडिओ तुम्ही वेळच्या वेळी पाहिलेच पाहिजेत. तुम्ही जर या डिजिटल शेती शाळेच्या अभ्यासक्रमात सांगितलेल्या सर्व गोष्टी वेळेवर अचूक पद्धतीने केल्या आणि निसर्गाची तुम्हाला साथ मिळाली तर मात्र तुमच्या सोयाबीनचं भन्नाट उत्पादन येऊन तुम्हाला चॅम्पियन शेतकरी बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मला अजून एक गोष्ट इथं आवर्जून सांगावीशी वाटते. मित्रमैत्रिणींनो, आपण हे जे प्रयत्न आपल्या शेतामध्ये करणार आहोत ते एकट्याने करण्यापेक्षा सगळ्यांनी करण्याचा मानस केला तर आपल्याला जास्त फायदा होईल. काय आहे ना, आता एकट्याने आपापल्या पद्धतीने शेती करण्याचे दिवस गेले हो. आज जर आपली शेती समृद्ध करायची असेल, जास्तीत जास्त उत्पादकता मिळवायची असेल तर गरज आहे गावातील शिवारातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येण्याची, गट तयार करण्याची. मी तर हे कितीतरी ठिकाणी पाहिलंय जेव्हा अनेक छोटे मोठे शेतकरी पिकनिहाय गट स्थापन करून एकत्र येतात तेव्हा त्यांचं उत्पादन तर वाढतंच, शिवाय त्यांच्या नफ्यातही खूप वाढ होते. एकतर गट स्थापन केल्यानं ते एकत्रितपणे निर्णय घेऊ शकतात. उदाहरणार्थ, सगळ्यांनी मिळून एकाच वेळेला पेरणी केली तर मग बियाणं, खतं, कीड नियंत्रणाचं साहित्य ते एकत्र मिळून विकत घेऊ शकतात. एकत्र मिळून मोठी ऑर्डर दिली तर डिस्काउंट मिळतातच. त्यामुळं पिकाच्या लागवडीवरचा खर्च कमी होतो. शिवाय एकत्र पेरणी केली तर साधारण एकाच वेळेला सर्वांचं उत्पादन येतं. मग एकत्रितपणे माल मार्केटपर्यंत आणता येतो. वाहतुकीवरचा खर्च कमी होतो. खर्च कमी झाला की नफा तर वाढणारच. शिवाय एकत्र आल्याने एकमेकांच्या मदतीने अडचणीवर मात करता येते, ज्ञानाची देवाणघेवाण करता येते. आपण सगळ्या शेतकऱ्यांनी एकमेकांचा दुस्वास करणं, एकमेकावर कुरघड्या करणं सोडून दिलं पाहिजे आणि पिकाची भावकी तयार केली पाहिजे. ती आपली खरी ताकद आहे. आज काय शेतकऱ्यासमोर कमी आव्हानं आहेत काय? एकटा दुकटा शेतकरी ती आव्हानं नाही पेलू शकत. पण जर गावातले शेतकरी अशा पिकाच्या भावकीमध्ये एकत्र आले तर कुठलं असं आव्हान आहे जे शेतकऱ्याला पेलता येणार नाही? सांगा बघू तुम्हीच. बरोबर आहे की नाही? आणि हे मी हवेत बोलत नाही बरं का. चिंचनेर निंब येथील शेतकऱ्यांनीही हेच केलं आहे. एकट्याने शेती करण्याऐवजी त्यांनी गट स्थापन केले. अशी गटानं शेती करण्याचे त्यांना खूप फायदे झाले.
एकत्रित निविष्ठा खरेदी केल्यामुळे खर्चात बचत झाली. एकाच वेळी पेरणी केल्यामुळे कीड नियंत्रणही सोपं झालं. गटामार्फत मालाची विक्री केल्यामुळे शेतमालाला चांगला भाव मिळाला. गावामध्ये त्यांनी ग्राम बीजोत्पादन सारखे कार्यक्रम यशस्वीपणे घेऊन दाखवले. माती परीक्षणासारखे उपक्रम एकत्रितपणे मोहीम स्वरूपात त्यांना राबवता आले. मला वाटतं चिंचनेर निमच्या यशस्वी शेतकऱ्यांनी जे केलं ते आपणही करायला हवं. आणि आनंदाची गोष्ट अशी की डिजिटल शेतीशाळेच्या निमित्तानं आपल्याला हे करण्याची एक चांगली संधी मिळाली आहे. जरी आपल्याला लगेच औपचारिकरित्या गट स्थापन करता आले नाहीत तरी शेतकरी म्हणून एकत्र येणं आपल्याला शक्य आहे की नाही. मला माहीत आहे की सध्याच्या दिवसामध्ये हे थोडं अवघड आहे. कोरोनानं आपल्याला एकत्र यायला मज्जाव केलेला आहे. जोपर्यंत हे कोरोनाचं मळप जात नाही तोपर्यंत आपल्याला प्रत्यक्ष एकत्र येता येणार नाही. पण जेव्हा हे मळप जाईल तेव्हा आपण एकत्र येऊ शकतो. त्यासाठी शेतकरी गट स्थापन होण्याची वाट पाहण्याची गरज नाही. आपल्यामध्ये कित्येक जण असे असतील ज्यांच्यापाशी अँड्रॉइड मोबाईल फोन नसेल, कोणापाशी इंटरनेट नसेल, कोणाला ॲप्स वापरण्यात भाषेच्या अडचणी येत असतील. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही अशा सर्वांना मदत करा. आपले व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांच्यामध्ये महिला असतील, वयस्क असतील, पण विशेषतः महिला शेतकऱ्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवणं खूप गरजेचं आहे. का बरं? आपल्या सगळ्यांना माहीत आहे शेतीतील अर्ध्याहून अधिक कामं महिला करतात. काय बरोबर बोललो ना मी? तुर्तास आपण मोबाईल आणि इंटरनेटच्या मदतीने शेतीशाळेच्या माध्यमातून एकत्र आलो आहोत. आपल्या समृद्धीचा प्रवास आपण गावातील, शिवारातील तसेच महाराष्ट्रातील सर्व शेतकरी एकत्रितपणे करणार आहोत. त्यामुळे विचारांची देवाणघेवाण होईल आणि आपला ज्ञानसागर तुडुंब भरून वाहू लागेल. त्याचा आपणा सर्वांनाच फायदा होईल. बरोबर ना? मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ इथंच संपतोय. पण जाता जाता मला तुम्हाला काही सांगायचं आहे. आपण या व्हिडिओची सुरुवात केली तेव्हा आपण अमेरिकेतल्या शेतकऱ्यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवला. पण आता आपण असं काही काम करायचा निर्धार करूया, अशी काही जादू करूया की येणाऱ्या काळात अमेरिकेतल्या शेतकऱ्यांनी आपला आदर्श डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. आज आपण जगाकडून प्रेरणा घेत आहोत. आपण असा चमत्कार करून दाखवूया की उद्या जगाने आपल्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे. आपल्या कर्तृत्वाचे दाखले इतरांना दिले पाहिजेत. त्यासाठी आजच आपण कंबर कसून वावरात उतरलं पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, आपला हा प्रवास आज औपचारिकरित्या सुरू होत आहे. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे सोयाबीनच्या शेतीशाळेत मनापासून स्वागत करतो आणि या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. लक्षात आहे ना? टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.